बासमती राईस खाणाऱ्यांका काय कळणार उकड्या तांदळाचो हेल्दी भात आणि बांगड्याच्या साराची चव। स्वीट म्हणजे अनहेल्दी, पण हय मिळणारे पारंपरिक स्वीट 100% हेल्दी आहे। ह्या सर्व पारंपरिक पदार्थांची टाळचिपळ्यांका तोंड ओळख करून देऊसाठी आम्ही गेलो ठाण्यात खोपटका असलेल्या ओरिजिनल गोमंतक। सावतीनीचा वजन वाढल्यामुळे सावतीन खुर्चीवर बसून जेवत होती, पण आमची ढोपरा ठणठणीत असल्यामुळे आम्ही गेलो भारतीय पद्धतीत थपकाल घालून जेव। थपकाल घालून बसताच बाबल्यान अरबी समुद्राबरोबर ठाण्यातल्या खाडीतले भरलेले खेकडे सुद्धा पुढ्यात हाडून ठेवले। तावसर थोरल्यान प्रॉन्स तवा फ्राय तर बारक्यान प्रॉन्स बलचावचो चावो घेतले। बायलेन तर स्टफ पापलेट घेऊन सिस्टमॅटिक लिंबू पिळून वाघ नखान पापलेटाचं कोतुळ बाहेर काढल्या। मगे मी कुरकुरीत बोंबील भजीचा सुपडा साफ करताच बारक्यान अडकत ते डेंगो करकरावल्या। बारक्यान आहे डेंगो तर थोरल्यान प्रॉन्स मसाला सुक्का अगदी सुका सुकी खाल्या। स्टार्टरचो एंड होताच बाबल्यान थाळीओ हाडल्या। तावसर बारक्यान कोंबडीची मान धरून पिळगटावल्या। थोरल्यान बासमती राईस बरोबर कोंबडी खाऊक घेता मी उकड्या तांदळासोबत बांगडो खाऊक घेतले। तावसर आईचो फोन आयक सांगले मी बांगडो खातय। तावसर आय म्हणतात तू आडगोस बांगडोच खा। आडगो आणि बांगडो आयचा काय यमक आज जुळला ना, पण बायलेन भाकरी आणि क्रॅप भुर्जी कॉम्बिनेशन जुळवले। शेवट गोड करूसाठी बाबल्यान गोड घावणे पातोळे शिरवाळे मोदक आमका हाडून दिले। भरपेट खाल्यामुळे आमच्या बारक्याच्या अंगावर इला वर ऍड्रेस देते, तुम्ही पण भरपेट खाऊ गोमंतक का येवा।